हॅलो फ्रेंड्स, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा टॉपिक आहे की आपण आपल्या मोबाईलमध्ये जर फोन स्टोरेज जर फुल झाले तर आपण कोणत्याही प्रकारचे ॲप्लिकेशन डाउनलोड व इन्स्टॉल करू शकत नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक सोल्युशन सांगणार आहे, जेणेकरून आपण ही सेटिंग आपल्या मोबाईलमध्ये लावून घ्यावी किंवा आपण हे वेळोवेळी अप्लाय केल्यानंतर आपल्याला हा प्रॉब्लेम परत उद्भवणार नाही. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, ते सध्या तरी आपल्याला ॲप्लिकेशन ही डाउनलोड करायचे आहेत किंवा इन्स्टॉल करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मी डेमो दाखवतो. म्हणजे सेटिंगमध्ये आपण नंतर जाऊन सेटिंग करू. बरं, सध्या तुम्हाला डेमो दाखवतो. डेमो बघण्यासाठी आपण प्ले स्टोअरला जाऊ. तर सध्या बघताय तुम्ही प्ले स्टोअरला आपण आलेलो आहे. तर इथे सर्च बारवरती आता बघा, हे पिक्सल आर्ट याच्यामध्ये पिक्स इथे आला, हे ॲप्लिकेशन आले. तर हे मी डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. ते आर्ट हे तर इन्स्टॉल करण्याचा प्रयत्न करूया. गुगल स्टोअरवरून आपण डाउनलोड करतोय. इथे पहा, आपण बघू शकता. हे बघा की आपल्याला हे जर आपण जे ॲप्लिकेशन डाउनलोड करणार आहे त्यासाठी इतर ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमधली जी आहेत ती अनइन्स्टॉल करावी लागतील. यासाठी हे परमिशन प्ले स्टोअर मागत आहे. हे आपण ॲप्लिकेशन जर अनइन्स्टॉल केले तर आपल्याला याचा काय उपयोग होणार नाही. त्यासाठी आपल्याला सेटिंगमध्ये जायचं आहे. मी वरती येतो, सेटिंगमध्ये जाऊन त्याच्यामध्ये आपल्याला स्टोरेजमध्ये यायचं आहे. स्टोरेजवरती क्लिक करायचं. ज्यामध्ये आपण खाली आल्यानंतर तुम्हाला जो क्रॅश डाटा जो दिसतो, हा इथे पाहू शकता क्रॅश डाटा. हा आता याच्यावरती क्लिक करायचा. याच्यावरती तर माझ्या सध्या मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवतो क्रॅश डाटा मी ऑलरेडी क्लिअर केलेला आहे, जेणेकरून इथं 1.43 MB दाखवतो. हा डाटा तुमच्या मोबाईलमध्ये जास्त सुद्धा असू शकतो. 1 GB पर्यंत असू शकतो, 1.5 GB 2 GB पर्यंत असू शकतो, जेणेकरून आपले स्टोरेज हे मोकळेल. हा डाटा जर आपण क्लिअर केला तरी आपले पर्सनल काही डाटा डिलीट होणार नाही. कारण का हा जो डाटा असतो तो डाटा की आपण एखादे ॲप इन्स्टॉल केलं, एखादी फाईल इन्स्टॉल केली तर तो डुप्लिकेट फाईल इथे स्टोअर होत असते. जर तरी हे ॲप्लिकेशन तुम्हाला जर डाउनलोड होत नसेल तर एक बेस्ट वे याच्यानंतर एक तुम्ही पाहू शकता की आपल्याला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती येऊन 9 ॲप तुम्ही पाहू शकता. सिम्पली आपण क्रोम ब्राउझरवरती आलो. बघा, हे तर मी आधीच ऑलरेडी टाईप केलेलं आहे. 9 ॲप नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, रेड कलरचं तुम्ही पाहू शकता इथे स्क्रीनवरती. बघा, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन आहे. मी ऑलरेडी ते डाउनलोड केलेलं आहे. अशा प्रकारचं इथून तुम्ही ह्या साईडवरून डाउनलोड करू शकता. मी तुम्हाला दाखवतो की आपला हे ॲप्लिकेशन आहे ते 9 ॲप नावाचं. तुम्ही जे सेम टू सेम हे ॲप्लिकेशन ह्याच्यावरून आपल्याला डाउनलोड करता येते. दुसरा अजून एक उपाय आहे की आपल्याला स्टोरेज हे कसे सारखे मेंटेन म्हणजे कमी करता येईल. आपल्याला फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे आणि फाईल मॅनेजरमध्ये आता बघा अवेलेबल तुम्ही पाहू शकता 206.41 MB हे अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये तुमची भरपूर मोकळे झालेला असेल डाटा, कॅश डाटा मोकळा केल्यानंतर फ्री केल्यानंतर ज्यावरती तुम्हाला फोन स्टोरेजमध्ये जायचं आहे. त्याच्यावरून आपल्याला जे व्हॉट्सअपमध्ये जायचं आहे. व्हॉट्सअपमध्ये डाटाबेसेसमध्ये आपले भरपूर जे आपण व्हॉट्सअप चालू केल्यापासून आपण काही लोकांनी पाहिलेलंही नसेल, याच्यामध्ये भरपूर डाटा स्टोअर झालेला असतो. आपल्याला काही उपयोगाचा नसतो. हे जर डिलीट केला तरी याचा काही आपल्याला हे होत नाही. म्हणजे
डिलीट करू शकता तुम्ही. आता माझ्या मोबाईलमध्ये तरी हा थोडा आहे, कारण मी सतत हे क्लिअर करत असतो, त्यामुळे हे तुम्हाला जास्त दाखवणार नाही. त्यामुळे हे तुम्हाला बेस्ट वे आपण वरच्यावर आपण सारखे ह्या व्हॉट्सअपवरती येऊन डाटा बेसेसवरती क्लिअर करू शकतो, जेणेकरून आपले स्टोरेज हे मेंटेनमध्ये राहू शकतं. अशा प्रकारे हा मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील.